Hello students, now let us continue practice set 1.4. Two questions we have done in the last video. Now let us start question number 3. See your textbook page number 16. I am going to read the question. You see this question in your textbook. In a competitive exam, 50 students passed in English, 60 students passed in mathematics and 40 students passed in both the subjects. None of them failed in both the subjects. Find the number of students who passed at least in one of the subjects. बघा काय सांगितलं की 50 students passed in English, 60 students passed in mathematics, 40 students passed in both the subject. None of them failed in any subject. Both the subject म्हणजे दोन्ही विषयात फेल झालेलं असं कोणी नाहीये. सो क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट्स हु पास्ड ऍट लिस्ट इन वन सब्जेक्ट. दोन्ही पैकी कोणत्या तरी एका सब्जेक्ट मध्ये कमीत कमी पास असेल असे स्टुडंट आपल्याला फाइंड करायचे. मग आपण काय करूया की जे इंग्लिश मध्ये पास झाले त्यांच्या सेटला एक नाव देऊ, जे मॅथ्स मध्ये पास झाले त्यांच्या सेटला एक नाव देऊ. सो लेट ए बी द सेट ऑफ स्टुडंट्स हु पास्ड इन इंग्लिश, let B be the set of students who passed in mathematics. मग A सेट मधले जे स्टुडंट्स आहेत त्यांना आपण त्यांच्या नंबरला आपण n of A म्हणूया. Therefore n of A is equal to 50, n of B is equal to 60. त्यानंतर 40 स्टुडंट्स बोथ द सब्जेक्ट मध्ये पास आहेत म्हणजे इंटरसेक्शन आहे दोन्हींचा, कॉमन आहे दोन्हींमध्ये. Therefore n of A इंटरसेक्शन B is equal to 40 आणि ऍटलिस्ट वन सब्जेक्ट मध्ये पास झालेले म्हणजे आपल्याला n of A युनियन बी फाइंड करायचा आहे. म्हणजेच ते आपल्याला टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स मिळतील. एकतर ते इंग्लिश मध्ये पास असतील किंवा मॅथ्स मध्ये, कारण दोन्हीत फेल झालेले असे स्टुडंट नाहीयेत. कोणत्या तरी एका विषयात प्रत्येक स्टुडंट पास आहेच आहे. म्हणजेच एन ऑफ ए युनियन बी हा कुठल्या तरी एका विषयात पास झालेल्या स्टुडंट्सचा नंबर असणार आहे आणि तेच आपले टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स मिळणार आहे. मग आपण हा फॉर्म्युला शिकलेला आहोत बघा. एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू एन ऑफ ए प्लस एन ऑफ बी मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी. याच्यामध्ये आपण गिव्हन व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. मग काय येईल, एन ऑफ ए ची व्हॅल्यू आहे 50, एन ऑफ बी आहे 60, एन ऑफ ए इंटरसेक्शन बी आहे 40. आता 50 प्लस 60 केले तर 110 येईल, मायनस 40 केले तर 70 येतील. म्हणजेच आपल्याला लास्ट आन्सर मिळालं टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स इज इक्वल टू 70. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 4 बघा. आता टेक्स्टबुक मध्ये बघा सगळ्यांनी. अ सर्वे वॉज कंडक्टेड टू नो द हॉबी ऑफ 220 स्टुडंट्स ऑफ क्लास 9. out of which 130 students inform about their hobby as rock climbing and 180 students inform about their hobby as sky watching. There are 110 students who follow both the hobbies. Then how many students do not have any of the two hobbies? How many students of them follow the hobby of rock climbing only? How many students follow the hobby of sky watching only? असे 3 क्वेश्चन्स आपल्याला विचारलेले. बघा किती स्टुडंट्सचा सर्वे केला. टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स आहे 220 टोटल स्टुडंट्सचा सर्वे केला त्यांच्या हॉबीज ओळखून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी. तर 130 स्टुडंटने सांगितलं की त्यांची हॉबी आहे रॉक क्लाइम्बिंगची, 180 स्टुडंटने सांगितलं त्यांची हॉबी आहे स्काय वॉचिंगची, 110 स्टुडंटने सांगितलं की त्यांच्या दोन्ही हॉबीज आहेत, रॉक क्लाइम्बिंग पण आहे आणि स्काय वॉचिंग पण आहे. मग आपण हा क्वेश्चन वेन डायग्रामने सोडूया. आपण काय करूया, लेट ए बी द सेट ऑफ स्टुडंट्स हॅव्हिंग देअर हॉबी ऍज रॉक क्लाइम्बिंग. त्यांच्या सेटला आपण ए म्हणूया. अँड बी बी द सेट ऑफ स्टुडंट्स हॅव्हिंग देअर हॉबी ऍज स्काय वॉचिंग. म्हणजे हा ए सेट झाला की जे रॉक क्लाइम्बिंग करतात, हा बी सेट झाला की जे स्काय वॉचिंग करतात आणि हा जो पार्ट आहे हा त्यांच्या इंटरसेक्शनचा म्हणजे ज्यांना दोन्ही हॉबीज आहेत असे स्टुडंट्स आपण इथे घेणार. ज्यांना या दोन्हीपैकी एकही हॉबी नाही ते इथं बाहेरच्या भागात येतील आणि युनिव्हर्सल सेटमध्ये येतील. मग अशा स्टुडंटची नंबर आपण एक्स मानूया. लेट एक्स बी द नंबर ऑफ स्टुडंट्स नॉट हॅव्हिंग बोथ द हॉबीज. या दोन्हीपैकी एकही हॉबी नसलेले असे एक स्टुडंट जे ए मध्ये पण नाहीत बी मध्ये पण नाहीत, ते बाहेर असतील पण यू मध्ये असतील. म्हणजे या टोटल स्टुडंट 220 मध्येच असणार आहेत ते, पण या दोन्ही हॉबी नसलेले असणार आहेत. मग आता आपल्याला दोन्ही हॉबी असणारे 110 स्टुडंट्स ते आपण इथे इंटरसेक्शन मध्ये लिहिले 110. रॉक क्लाइम्बिंग वाले आहेत 130, पण त्या 130 पैकी 110 ची दुसरी पण हॉबी आहे म्हणजे ते मायनस केले तर 20 स्टुडंट्स आपल्याला असे मिळतील की ज्यांची हॉबी ओनली रॉक क्लाइम्बिंग, फक्त रॉक क्लाइम्बिंग, त्यांना दुसरं आवडत नाहीये, स्काय वॉचिंग आवडत नाही, असे 20 स्टुडंट्स मिळाले.
त्यानंतर स्काय वॉचिंग करणारे टोटल स्टुडंट्स आहेत 180, पण त्यांच्यापैकी परत 110 हे रॉक क्लाइम्बिंग पण करतात. मग ओनली स्काय वॉचिंगची हॉबी असणारे असे स्टुडंट काढायचे असतील तर 180 मायनस 110 केले तर 70 स्टुडंट्स असे मिळतील की ज्यांची हॉबी फक्त स्काय वॉचिंग आहे. आणि एक स्टुडंट असे आहेत की ज्यांना ह्या दोन्ही हॉबीज नाहीये. मग वेन डायग्राम, युझिंग वेन डायग्राम वी कॅन राईट दिस 20 प्लस 110 प्लस 70 प्लस एक्स, हे सगळे ऍड केले की युनिव्हर्सल सेट म्हणजे टोटल स्टुडंट्स मिळतील 220. Therefore by Venn diagram 20 plus 110 plus 70 plus x is equal to 220. हे तिन्ही नंबर ऍड केले की मिळेल 200 प्लस x इज इक्वल टू 220. 200 राईट साइडला गेला की मायनस होईल, देअरफॉर x इज इक्वल टू 20. पण x म्हणजे काय मानले आपण की नंबर ऑफ स्टुडंट्स नॉट हॅव्हिंग बोथ द हॉबीज. देअरफॉर आपल्याला 3 क्वेश्चन्स विचारलेले आहेत. त्यातला फर्स्ट क्वेश्चन आहे की हाऊ मेनी स्टुडंट्स डू नॉट हॅव एनी ऑफ द 2 हॉबीज. मग एकही हॉबी नसलेले असे किती स्टुडंट्स आहेत? देअरफॉर 20 स्टुडंट्स डू नॉट हॅव एनी हॉबी. नेक्स्ट क्वेश्चन विचारलेला आहे की हाऊ मेनी ऑफ देम फॉलो द हॉबी ऑफ रॉक क्लाइम्बिंग ओनली. मग फक्त रॉक क्लाइम्बिंग करणारे 20 स्टुडंट्स आहेत. देअरफॉर सेकंड क्वेश्चनचा आन्सर मिळेल 20 स्टुडंट्स फॉलो द हॉबी ऑफ रॉक क्लाइम्बिंग ओनली. आणि थर्ड क्वेश्चन विचारलेला आहे हाऊ मेनी स्टुडंट्स फॉलो द हॉबी ऑफ स्काय वॉचिंग ओनली. ओनली स्काय वॉचिंग हॉबी असणारे 70 आहेत. देअरफॉर 70 स्टुडंट्स फॉलो द हॉबी ऑफ स्काय वॉचिंग ओनली. तर हे दोन्ही क्वेश्चन्स वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. आणि लास्ट क्वेश्चन 5 राहिलेला आहे, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकणार आहोत.